नमस्कार, मी हेमाली मोहिते. हेल्थ अँड वेल्थ 2022 या कार्यक्रमामध्ये परिसंवादाला आपण आता सुरुवात करत आहोत. माझ्याबरोबर या परिसंवादात सहभागी झालेले आहेत माननीय केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार. त्यांचं स्वागत या कार्यक्रमामध्ये. जागतिक इतिहासात कोरोनासारख्या आरोग्य आणीबाणीनं संपूर्ण जगासमोर एक मोठं आव्हान उभं केलं होतं. भारतासारखी अफाट लोकसंख्या असलेल्या देशाचं आरोग्य जपण्याचं आव्हान तेव्हा मोदी सरकारसमोर होतं आणि यातही आरोग्य विभागानं प्रत्येक भारतीयाचं आरोग्य जपण्याची जबाबदारी उचलली. आणि या आरोग्य विभागामध्ये आपल्यासाठी अभिमानाची बाब ही की तिथं एक मराठी चेहरा माननीय केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या रूपानं होता. त्यांनीही ही जबाबदारी समर्थपणे पेलली आहे. पण कोरोना अद्याप संपलेला नाही किंवा संशोधकांनी वैज्ञानिकांनी म्हटल्याप्रमाणे यासारखी अनेकदा आरोग्य आणीबाणी यापुढेही येऊ शकते. तेव्हा भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय आरोग्य व्यवस्था त्या सगळ्याला तोंड देण्यासाठी कितपत समर्थ आहे, भारतीय समाज कितपत समर्थ आहे, यासाठीच परिसंवाद आपण घडवतो आहोत. तंदुरुस्त अर्थव्यवस्था, सुदृढ जनता. भारतीताई, कोरोना अजूनही संपलेला नाही. म्हणजे आपण गेल्या 3 लाटांचा खूप समर्थपणे मुकाबला केलेला आहे. पण अजूनही नवनवे म्युटेशन्सने हा कोरोना अजूनही तळ ठोकून आहे. तसंच पुढेही जर असं काही संकट आलं तर आपण कितपत सज्ज आहोत? नक्कीच हेमाली, हा प्रश्न आपण सातत्याने 2-2.5 वर्षापासून या संकटाचा, कोरोनाचा सामना करतो आहोत. आणि एकीकडे हेल्थ अँड वेल्थ हे पण बघायचं आहे. तर हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आपलं गावागावापर्यंतचं तयार झालं पाहिजे आणि ती सुविधा तिथे पोचली पाहिजे, जेणेकरून तिथल्या व्यक्तीला शहरात येऊन त्याचा खर्च, त्याचा वेळ वाचला पाहिजे. ही माननीय पंतप्रधानांची इच्छा आहे आणि त्यानुसार त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांचं सातत्याने लक्ष होतं आणि ह्या करोनाच्या संकट काळात देखील आपण बघितलं की खूप मोठे चॅलेंजेस होते. मग तर भारतापुढे नाही तर जगामध्ये हे एक संकट होतं आणि तेव्हा कुठल्याच देशाला माहिती नव्हतं काय करणार आहे, हा नवीन व्हायरस, याचं वॅक्सिन, याची ट्रीटमेंट. परंतु सुदैवाने सगळ्या गोष्टी, आम्ही तर एवढंच म्हणेल की एक चांगलं नेतृत्व, सक्षम नेतृत्व आपल्याला लाभलं आहे आणि त्यांनी वेळोवेळी एक्सपर्ट कमिटी, सायंटिस्ट यांना एकत्र घेऊन एक टीम तयार केली आणि लगेच 35,000 कोटींचं बजेट दिलं. इथे वॅक्सिन तयार करा, त्यासाठीची तयारी. एका प्लॅटफॉर्मवर ती तयारी चालू होती, तर दुसरीकडे वॅक्सिन तयार झाल्यानंतर काय, ती व्यवस्था, कोल्ड चेन, त्या गावापर्यंत पोहोचणार कशी वॅक्सिन, त्याचं ट्रेनिंग. तिसरीकडे त्याचं लगेच एक डिजिटल प्लॅटफॉर्मवर कोविन पोर्टल आणि त्या पोर्टलवर लोकांना सुविधा, अडचणी आली तर काय करणार. म्हणजे अशा असंख्य प्लॅटफॉर्मवर हे काम चालू होतं. आणि आपण बघितलं असेल की आज भारतामध्ये 197 करोड वॅक्सिनेशन, हा सगळ्यात मोठा वॅक्सिनेशन ड्राईव्ह कोण करत असेल तर आपला भारत देश करतो आहे, याचा मला आनंद आहे. आणि आपण म्हणालात तर नक्कीच हे म्युटेशन्स चेंज होत आहेत, हे पण एक मोठं चॅलेंज आहे. पहिल्या वेवला एक वेगळं म्युटेशन होतं, दुसऱ्या वेवला वेगळं, तिसऱ्या वेवला, आणि अजूनही हे म्युटेशन बदलत आहेत, तसं आपल्यापुढे आव्हान आहे. परंतु मी एवढंच म्हणेल की आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की अजूनही हे संकट टळलेलं नाही आहे आणि परत एकदा आपल्याला प्रोटोकॉल्स पाळणं, काळजी घेणं, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि या माध्यमातूनच आपली जी पंचसूत्री आहे, टेस्टिंग, ट्रीटमेंट, ट्रॅकिंग, वॅक्सिनेशन आणि कोविडचे प्रोटोकॉल्स, ॲप्रोप्रिएट बिहेवियर, या सगळ्या गोष्टींवर लक्षात ठेवून आपण एकमेकांची काळजी घेणं. मी सुरक्षित तर सगळे सुरक्षित आणि सगळे सुरक्षित तर मी सुरक्षित, या दोन्ही प्लॅटफॉर्मवर आपल्याला दोन्ही गोष्टींना लक्ष देऊन काम करायचं आहे. मी एवढंच म्हणेल की सजग राहा आणि अलर्ट राहा. लहान मुलांचा मुद्दा मांडलात. म्हणजे आता जसं आपण पाहतो आहोत यावर्षी, म्हणजे जवळपास 2 वर्षांनंतर शाळा अगदी पूर्णपणे सुरू झालेल्या आहेत. अगदी लहान मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहेत. आणि अशात आपली एक समाज म्हणून, अगदी एक माता म्हणून जबाबदारी तर वाढतेच. मग त्यावेळी सरकारकडून काय प्रयत्न आहेत आणि विशेषतः शाळांना काही आणखीन सूचना किंवा त्यांना शाळांना काही सहाय्य केलं जाते सरकारकडून? नक्कीच, मी म्हणाले तसं 12 ते 14 मधला असेल किंवा 15 ते 18ला असेल, हे वॅक्सिनेशन यासाठीच तात्काळ सुरू केलं गेलं की ही मुलं शाळेत जाणारी आहेत किंवा मग
ती घरी आल्यानंतर घरातले सिनियर सिटीजन त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, तर हे दोन्ही एज ग्रुप सेफ राहावेत म्हणून विशेष करून हे अभियान चालवलं गेलं आहे. आणि त्या माध्यमातूनच शाळांमध्ये देखील आम्ही सूचना केलेल्या आहेत आणि ही वॅक्सिनेशन कॅम्प पण आयोजित केले. म्हणजे सुट्ट्या होत्या तेव्हा हे कॅम्प शाळांमध्ये पण चालवले गेले. नक्की. तुम्ही वेगवेगळ्या अभियानांची माहिती देत आहात, पण आणखीन एक अभियान आहे ते म्हणजे ई संजीवनी किंवा टेलिकन्सल्टेशन. तर त्याविषयी काय सांगाल? कारण असं वाटत नाही की अनेकांना याबद्दल फारशी माहिती तितकीशी मिळालेली नाही, तर त्याचा प्रसारही कसा केला जातोय? नक्कीच हेमाली, मी खूप चांगला प्रश्न आपण केला उपस्थित. मी आभारी आहे, कारण ई संजीवनी हे पोर्टल आहे. आणि जसं पूर्वीच्या काळी गावामध्ये खूप दूर गावामध्ये एखादा पेशंट आहे आणि त्याला जर त्याची तपासणी करून मी पुढे काय ट्रीटमेंट घेऊ किंवा मला तज्ज्ञांचा सल्ला हवा आहे असं जेव्हा तो विचार करायचा, तर त्याला मग प्रवास करून त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागायचं. परंतु आत्ता माननीय पंतप्रधानांची अशी इच्छा आहे की आता ते न येता आपण त्यांच्याकडे पोहोचलं पाहिजे. सो विथ द हेल्प ऑफ दिस टेक्नॉलॉजी आपण आता नाही वापरणार तर कधी वापरणार? कारण भारताची ओळख जेव्हा आपण पुढे नेत आहोत, एक आत्मनिर्भर भारत, तर ही डिजिटल क्रांती पण महत्त्वाची आहे. आणि मग आता असे हेल्थ अँड वेलनेस सेंटर्स जवळपास भारतामध्ये 1.5 लाख असे हेल्थ अँड वेलनेस सेंटर उभारले जात आहेत की त्या माध्यमातून त्या PHCमध्ये त्या गावामध्ये तो पेशंट आणि तो डॉक्टर तिथेच असणार आणि त्या स्क्रीनवर, फोनवर किंवा कम्प्युटर त्या पोर्टलवर ते जोडले जातील त्यांच्या जिल्ह्याच्या एक्सपर्ट ग्रुपबरोबर. आणि मग ते एक्सपर्टीज त्यांना मार्गदर्शन करतील की ही टेस्ट करून घ्या, ही ट्रीटमेंट आहे, आणि कुठले ऑपरेशन असतील तर मग ते करण्यासाठीच त्यांना त्या तारखा देण्यात याव्या. मला वाटतं हा खूप चांगला प्रयोग चाललेला आहे. खूप चांगले लोक अनुभव घेत आहेत. म्हणजे ॲव्हरेज आम्ही जस्ट तेव्हा मॉनिटर करतो तर तेव्हा जवळपास दररोज भारतामध्ये 90,000 लोक या ई पोर्टल ई संजीवनीच्या माध्यमातून आज गावातली लोक त्याच्यातनं ट्रीटमेंट घेत आहेत. मला वाटतं याच्यापेक्षा अजून चांगलं काय असू शकतं. आणि मी स्वतः नुसतं मी सांगत नाही, तर मी स्वतः जेव्हा मी इतर राज्यांच्या दौऱ्यावर असतो आम्ही, तेव्हा तिथे देखील आम्ही गावात ती फॅसिलिटी आहे की नाही. मग मी अगदी ती मणिपूरला पण जाऊन बघितलं किंवा आंध्र प्रदेशला पण जाऊन बघितलं. तर ती गावागावामध्ये आता काम चालू आहे, काही ठिकाणी सुरू आहे. कोरोनाने बरंच काही शिकवून दिलेलं आहे. म्हणजे आपल्यातल्या उणीवासुद्धा, म्हणजे अगदी यंत्रणेतल्या उणीवा किंवा आरोग्य व्यवस्थेतल्या उणीवा आपल्याला ठळकपणे जाणून दिलेल्या आहेत. विमा आरोग्य या दृष्टीनं कसे प्रयत्न सुरू आहेत? कारण याचा आणखीन प्रसार व्हायला हवा असं वाटतं. नक्कीच. आपण जेव्हा हेल्थ अँड वेल्थ एका बाबतीत विचार करतो तर बऱ्याच वेळा एखादा आजार झाला तर प्रश्न उभा राहतो की आता हे ऑपरेशन किंवा याची ट्रीटमेंट कशी करायची. आणि हाच विचार समोर ठेवून माननीय पंतप्रधानांनी एक योजना स्कीम आणली की ज्याच्यामध्ये पंतप्रधान जन आरोग्य योजना ही अशी योजना आहे की यामध्ये SECC 2011चा डेटाबेस आधारित काही बेनिफिशरीज, काही लाभार्थी चिन्हित केले गेले. त्यामध्ये जवळपास 10 कोटी कुटुंब आणि मी म्हणेल की ॲव्हरेज 50 करोड लाभार्थी हे चिन्हित झालेले आहेत. त्यांना आयुष्यमान भारत कार्ड दिलेलं आहे आणि त्या प्रत्येकाला 5 लाखापर्यंतचा इन्शुरन्स दिलेला आहे. आणि ही सगळ्या ठिकाणी भारतामध्ये ही योजना चालू आहे. फक्त दिल्ली, पश्चिम बंगाल आणि ओरिसा या 3 राज्यांमध्ये नाही आहे. आपल्या महाराष्ट्रात पण खूप चांगला त्याचा लोक वापर करत आहेत, त्या ट्रीटमेंट घेत आहेत. आणि ही एक अशी योजना आहे की ज्या माध्यमातून त्या पेशंटला तात्काळची मदत मिळते. हॉस्पिटल एम्पॅनल्ड केलेले आहेत. काही गव्हर्मेंट हॉस्पिटल आहेत, काही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत. हजारो हॉस्पिटल्स पूर्ण भारतामध्ये आहेत. या योजनेचा एक हेतू आहे की जर माझ्या मुंबईचा माणूस आजारी असेल परंतु तो प्रवास करत असेल किंवा तो इतर राज्यात असेल तर तिथल्या हॉस्पिटलमध्ये देखील तो मदत घेऊ शकतो त्या कार्डच्या आधारावर. किंवा तिथला व्यक्ती कोणी इथे आला असेल तर त्याला तो फायदा मिळू शकतो. मला वाटतं इमर्जन्सीमध्ये आणि बेस्ट टर्शरी केअरमध्ये याचा चांगला फायदा लोकांना व्हावा यासाठी ही योजना आहे. त्याबरोबर अजून काही योजना आहेत की ज्या टर्शरी केअरमध्ये मी म्हणेल की आता नवीन एम्सची पण सुरुवात झालेली आहे की पूर्वी 6 एम्स होते, आता ते जवळपास 22 एम्स होत आहेत म्हणजे प्रत्येक राज्यात. तर बेस्ट टर्शरी केअर पण आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहे. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजेसची संख्या पण वाढवली जाते की शिक्षण पण मुलांना मिळायला पाहिजे. आपल्याकडे खूप हुशार मुलं आहेत तर त्या मुलांना चांगलं शिक्षण इथेच मिळालं पाहिजे आणि त्यासाठी मेडिकल कॉलेजेस पण वाढवले जात आहेत.
भारतीताई, आम्ही तुमच्याकडे कायम भारत सरकारमधला आमचा चेहरा म्हणून पाहतो. तर असं विचारायचं आहे, 8 वर्ष झाली तुमच्या सरकारला, मोदी सरकारला. तर या 8 वर्षांमधल्या अचिव्हमेंट्सबद्दल काय म्हणाल? कारण अर्थव्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था या दोन्ही महत्त्वाच्यात आजचा आपला शोच तसा आहे, हेल्थ अँड वेल्थ. त्या दृष्टीने काय सांगाल? नाही, नक्कीच. मी म्हणेल की खूप मोठं अचिव्हमेंट ही 8 वर्षात झाली. कारण की पूर्वी जागतिक पटलावर जेव्हा बघा, भारताचं इथे सांगून मला वाटतं नाही लगेच समाधान होणार. जेव्हा आपण जागतिक पटलावर ऐकतो की भारत काय करतोय, तेव्हा आपल्याला जास्त आनंद होतो. तर मी मध्यंतरी 15 दिवसापूर्वी माननीय उपराष्ट्रपती व्यंकय्याजी नायडू यांचं एक डेलिगेशन गेलं होतं 3 देशांमध्ये. तर त्या डेलिगेशनमध्ये मी होते. तर जेव्हा आम्ही त्या देशातल्या राष्ट्रपतींना भेटलो, त्या तिन्ही देशांच्या पंतप्रधानांना जेव्हा भेटलो, मीटिंग झाल्या, तर त्यांनी भारताचं इतकं चांगलं कौतुक केलं की भारताने कोविडमध्ये एवढं चांगलं काम करून दाखवलं, कमी वेळेत वॅक्सिन आणलं. आणि आज जर भारताला बघितलं तर भारत आता घेणारा नाही राहिला आहे, आता भारत देणारा झाला आहे. तर आत्मनिर्भर भारताची ओळख होते आहे. आणि भारत आज 90-95पेक्षा जास्त देशांना वॅक्सिन पुरवठा करतो आहे. 150पेक्षा जास्त देशांना मेडिसिन इक्विपमेंट, म्हणजे हे इसेन्शियल मेडिसिन. तर मला वाटतं एवढी चांगली ग्लोबल ओळख भारताने जर केली आहे. पूर्वी भारत का असा प्रश्न होता, तोच ग्लोबल लेवलवर आता भारतच आम्हाला हवा असा प्रश्न समोर येतो. आणि ही भारताची नवी ओळख जेव्हा आपण सगळे समोर बघतो, तर मला वाटतं याच्यासारखा आनंद नाही. तुम्ही म्हणाला 8 वर्षाच्या काळात, तर नुसतं काम करून नाही, तर त्याचा डेटा ॲनालिसिस करून बघावं पण लागतं की याचे रिझल्ट्स काय आले. आमच्या हेल्थमध्ये काही आकडेवारी येते, सर्वे होतात आणि त्याचा इम्पॅक्ट या योजनेचा झाला आहे का. तर त्यामध्ये बालमृत्यूचा दर कमी झालेला आहे, माता मृत्यू दर कमी झालेला आहे. इन्स्टिट्यूशनल डिलेवरी, म्हणजे पूर्वी घरात डिलेवरीचं प्रमाण मोठं होतं, पण आता महिलांना काही योजनांच्या माध्यमातून मदत केली जाते, ट्रीटमेंट, मेडिसिन, ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून. तर ते इन्स्टिट्यूशनल डिलेवरीचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्या माध्यमातून अशा अनेक योजना आहेत की ज्याच्यातनं आपण पुढे जातो आहोत. आणि मला वाटतं ही एक चांगली आणि सगळ्यांसाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये. आणि मोदीजी नेहमी म्हणतात की आपल्या प्रत्येक भारतीयाकडे खूप काही आहे, प्रत्येकामध्ये एक वेगळं सामर्थ्य आणि कौशल्य आहे. आणि तो विश्वास आपल्याला हा वाढवायचा आहे, हा आत्मनिर्भर भारताचा विश्वास वाढवायचा आहे. आणि त्यासाठी हा तेव्हाच वाढू शकतो की जेव्हा सगळ्यांचा सहभाग याच्यात असेल. त्यांचं म्हणणं आहे की 130 कोटी जनता जेव्हा ठरवते की 1 पाऊल चालायचं, तर ते 1 पाऊल नसतं, तेव्हा ते 130 कोटी पाऊल असतं. आणि तो भारत तेवढाच पुढे जातो. आणि मला वाटतं अशाच संकल्पनेतनं आणि या विकासाच्या स्वप्नांना घेऊन भारत अजून पुढे जाईल. कोरोनाने आपल्या सगळ्यांनाच एका लर्निंग प्रोसेसमध्ये टाकलेलं आहे. आणि त्याप्रमाणे भारत सरकारनं सुद्धा त्यांच्या अनेक उपाययोजना तसंच अभियान राबवायला सुरुवात केलेली आहे. आशा करूया की या पुढच्या काळात कोरोना येवो किंवा इतर कोणतंही संकट आरोग्याचं येवो, आपण सर्वच जण यातून निभावून जाऊ असा विश्वास इथं व्यक्त करते. आणि या परिसंवादामध्ये भारतीताई सहभागी झाल्या याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. आपण सगळेच जी 24 तासच्या माध्यमातून हे काम कोविड काळात पण खूप चांगलं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं. तर मी जी 24 तासच्या टीमचे खास करून खूप मनापासून आभार मानते. कारण तेव्हा घरात लोक होती आणि त्यांना कळत नव्हतं की आता काय करायचं. तेव्हा वेळोवेळी जी 24 तासने पण खूप मोठी मदत दिली. सो मी खूप सगळ्यांचे मनापासून आभार मानते. हेल्थ अँड वेल्थ या कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपण येतो आहोत. मुख्य सोहळ्याला आपण आता सुरुवात करणार आहोत. आणि यासाठी मी मंचावर पुढे आमंत्रित करते आहे ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि अभिनेते भारत गणेशपुरे यांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. कार्यक्रमाच्या मुख्य सोहळ्याला आपण सुरुवात करूया. आरोग्य आणि अर्थव्यवस्थेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा गौरव करण्याची ही वेळ आहे आणि सन्मान करणार आहोत आपण. सर्वप्रथम इनोव्हेशन्स फॉर मास ट्रीटमेंट इन कोविड पॅन्डेमिकसाठी गौरवण्यात येत आहे डॉक्टर अतुल विजयकुमार वडगावकर यांना. डॉक्टर अतुल विजयकुमार वडगावकर, विजय नर्सिंग होमचे व्यवस्थापकीय संचालक. ओपन क्लिनिक ही संकल्पना राबवून 30,000हून अधिक रुग्णांवर होम आयसोलेशनमध्ये यशस्वी उपचार.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत दिवसाला हजाराहून अधिक रुग्णांची तपासणी, मर्यादित चाचण्यांसोबत औषध उपचारातून रुग्णांवर अत्यल्प खर्चात उपचार. पल्स ऑक्सिमीटरची बँक स्वखर्चाने तयार केली. म्हणूनच नाविन्यपूर्ण असे प्रयोग करणाऱ्या डॉक्टर अतुल वडगावकर यांचा हा सन्मान. यानंतर बेस्ट चॅरिटेबल हॉस्पिटल इन नॉर्थ महाराष्ट्र आहे SMBT हॉस्पिटल. SMBT हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर मिनल मोहगावकर आणि डॉक्टर शुभांगी साठे यांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. SMBT हॉस्पिटल हे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये गंभीर आजारांच्या रुग्णांवर यशस्वी आणि अनुदानाच्या माध्यमातून मोफत उपचार केले जातात. SMBT हॉस्पिटलच्या आरोग्य साधना या ऑनसाइट कॅम्पच्या माध्यमातून आजवर 7,44,431 रुग्णांवर उपचार करण्यात आले. तर महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत हॉस्पिटलमध्ये 33,264 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. आणि म्हणूनच बेस्ट चॅरिटेबल हॉस्पिटल इन नॉर्थ महाराष्ट्र आहे SMBT हॉस्पिटल. बेस्ट हॉस्पिटल इन मुंबईचा मान मिळतोय अपोलो हॉस्पिटल एंटरप्राइजेस लिमिटेडला. हा सन्मान स्वीकारण्यासाठी अपोलो हॉस्पिटलचे नवी मुंबई युनिट हेड डॉक्टर किरण शिंगोटे यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. अपोलो हॉस्पिटल्स हे नवी मुंबईतील एक सुसज्ज आणि अद्ययावत मल्टी स्पेशालिटी क्वार्टरनरी केअर हॉस्पिटल आहे. सर्व अत्याधुनिक आरोग्य सुविधा आणि उपचार एकाच छताखाली इथे मिळतात. अपोलो हॉस्पिटल्सनं नवी मुंबईतच सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उभारून रुग्णांना योग्य रोगनिदान आणि यशस्वी उपचार उपलब्ध करून दिले. जॉइंट कमिशन इंटरनॅशनलनं हॉस्पिटलला मानांकन दिलंय. अपोलो हॉस्पिटल्सनं सुसज्ज वैयक्तिक चेकअप प्रोग्राम्स देखील तयार केलेत. त्यामुळे बेस्ट हॉस्पिटल इन मुंबईनं अपोलो हॉस्पिटल्स एंटरप्राइजेस लिमिटेडला गौरवण्यात येत आहे. बेस्ट कम्युनिटी क्लिनिक इन महाराष्ट्र ठरलंय ₹1 क्लिनिक आणि दवाखाना. त्यासाठी ₹1 क्लिनिकचे CEO डॉक्टर पूजा बंगार यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. मोस्ट ट्रस्टेड ब्रँड अचीवमेंट इन आयुर्वेद ठरलंय तन्वी हर्बल्स. हा सन्मान स्वीकारण्यासाठी तन्वी हर्बल्सच्या मुख्य डॉक्टर मेधा मेहेंदळे यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर मेधा मेहेंदळे यांनी तन्वी हर्बल्सचं विश्व निर्माण केलंय. चुटकीभर तन्वी टॅबलेट्स म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली. आजार कोणताही असो, तन्वी हर्बल्सकडे उपचार असा मूलमंत्र देत तन्वी घराघरात नेलं. उत्तम औषध निर्मिती आणि उत्तम वैद्यकीय सल्ला देणारं मोस्ट ट्रस्टेड ब्रँड अचीवमेंट इन आयुर्वेद ठरलंय तन्वी हर्बल्स. बेस्ट
हॉस्पिटल इन पेडियाट्रिक अँड गायनॉकॉलॉजी ठरलंय शिरूर येथील माऊली हॉस्पिटल. माऊली हॉस्पिटल्सचे संचालक बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश आंधळे पाटील आणि गायनॉकॉलॉजिस्ट डॉक्टर अर्चना आंधळे पाटील यांनी मंचावर येऊन हा सन्मान स्वीकारावा. पुणे जिल्ह्याच्या शिरूर शहरातील डॉक्टर सतीश आंधळे पाटील आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर अर्चना आंधळे पाटील गेल्या 17 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात काम करत आहेत. शिरूरमध्ये माऊली हॉस्पिटल उभारून मुलगी वाचवा या अभियानातून आतापर्यंत 1500 पेक्षा जास्त महिलांची मोफत प्रसूती केली आहे. याद्वारे त्यांनी समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केलाय आणि म्हणूनच बेस्ट हॉस्पिटल इन पेडियाट्रिक अँड गायनॉकॉलॉजी ठरलंय शिरूर येथील माऊली हॉस्पिटल. एक्सलन्स इन नॅचरोपॅथी म्हणून सन्मान केला जाणार आहे निरामय वेलनेस सेंटरचा. यासाठी निरामय वेलनेस सेंटरचे संस्थापक संचालक डॉक्टर योगेश चांदोरकर, डॉक्टर अमृता चांदोरकर यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. निरामय वेलनेस सेंटरचे डॉक्टर योगेश आणि डॉक्टर अमृता चांदोरकर यांनी प्राचीन शास्त्रांचा आधुनिक आविष्कार करत स्वयंपूर्ण ऊर्जा उपचार पद्धती विकसित केली आहे. विना औषध विना स्पर्श अशा या उपचारांचा लाभ रुग्ण जगाच्या पाठीवरून कुठूनही घेऊ शकतात. 12 वर्षांपूर्वी पुण्यामध्ये एका छोट्याशा जागेत निरामयचा प्रवास सुरू झाला. तो आज जगभर विस्तारलाय. आजवर 1 लाखाहून अधिक रुग्णांवर निरामयनं यशस्वी उपचार केले. विश्वातील प्रत्येक व्याधीग्रस्तापर्यंत पोहोचून त्यांना निरामय आरोग्य प्रदान करणारे निरामय वेलनेस सेंटर म्हणूनच ठरलं आहे एक्सलन्स इन नॅचरोपॅथी. यानंतर बेस्ट होमिओपॅथी हॉस्पिटल ठरलंय मातोश्री होमिओपॅथी क्लिनिक. यासाठी मातोश्री क्लिनिकचे संचालक डॉक्टर दत्तात्रय चोपडे पाटील, डॉक्टर पूजा चोपडे पाटील यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. कोल्हापूर शहरातील नामवंत डॉक्टर दत्तात्रय चोपडे पाटील आणि डॉक्टर पूजा चोपडे पाटील होमिओपॅथ, यूरोलॉजिस्ट, गायनोकॉलॉजिस्ट आहेत. चोपडे पाटील दाम्पत्य या क्षेत्रात गेल्या 16 वर्षांपासून कार्यरत आहेत. सर्दी खोकल्यापासून अनेक गंभीर आजारांवरही त्यांनी होमिओपॅथीच्या माध्यमातून यशस्वी उपचार केलेत. देशविदेशातील रुग्णांनी त्यांच्याकडे उपचार घेतलेत. होमिओपॅथीचं महत्त्व पटवून देणारं बेस्ट होमिओपॅथी हॉस्पिटल ठरलंय मातोश्री होमिओपॅथी क्लिनिक. बेस्ट जनरल इन्शुरन्स ब्रोकर म्हणून सन्मान केला जातोय श्री कैलाश जैन यांचा. कैलाश जैन गेल्या 15 वर्षांपासून कॉटन आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीजमधील इन्शुरन्समध्ये भारतातील सर्वोत्कृष्ट इन्शुरन्स ब्रोकर आहेत. लघु आणि मध्यम आकाराच्या वस्त्रोद्योग कारखान्यांचा विमा करणारे ते सर्वात मोठे एजंट आहेत. देशातील 4 राज्यांमध्ये त्यांचं कार्यक्षेत्र आहे आणि क्लेम सेटलमेंट रेशो सुमारे 98% इतका आहे. याशिवाय सामाजिक कार्यातही त्यांचा पुढाकार असतो. बेस्ट जनरल इन्शुरन्स ब्रोकर म्हणून कैलाश जैन यांचा सत्कार केला जातोय. एक्सलन्स
इन टेक्निकल ॲनालिस्ट आणि इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर ठरले आहेत शशांक रावले. शशांक रावले यांनी मंचावर यावं अशी मी विनंती करते. शशांक रावले हे गेल्या 14 वर्षांपासून शेअर ट्रेडिंग आणि गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत आहेत. अगदी वैयक्तिक स्तरावर सुरुवात करत शशांक रावले यांनी शेअर ट्रेडिंगमध्ये उल्लेखनीय यश मिळवलं. शेअर बाजाराचा व्यवहार कसा करावा हे सामान्य माणसांना ट्रेनिंगच्या माध्यमातून ते शिकवत असतात. म्हणूनच शशांक रावले ठरलेत एक्सलन्स इन टेक्निकल ॲनालिस्ट आणि इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर. बेस्ट स्टेम सेल थेरपी सेंटर इन इंडिया ठरलंय न्यूरोजेन ब्रेन अँड स्पाइन इन्स्टिट्यूट. आणि यासाठी मी न्यूरोसर्जन डॉक्टर आलोक शर्मा यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. ऑटिझम चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटरने अत्याधुनिक तंत्रज्ञान, जागतिक मानांकनं आणि ऑपरेटिंग प्रोटोकॉल वापरून बहुकार्यात्मक आणि शिस्तबद्ध दृष्टिकोनाची कल्पना विकसित आणि त्याची अंमलबजावणी केली. मुलांच्या आणि त्यांच्या पालकांच्या जीवनाच्या गुणवत्तेत सर्वांगीण आणि कार्यात्मक सुधारणा घडवून आणणाऱ्या तसंच संबंधित विषयाची पाठ्यपुस्तकं प्रकाशित करण्यात मदत करणाऱ्या ऑटिझम चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर ऑफ न्यूरोजेन ब्रेन अँड स्पाइन इन्स्टिट्यूटचा बेस्ट रिहॅबिलिटेशन सेंटर फॉर ऑटिझम अँड न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स म्हणून सन्मान करण्यात येतोय. बेस्ट अँटी एजिंग हॉस्पिटल इन इंडिया ठरलंय KLS वेलनेस इन्स्टिट्यूट. हा सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर आमंत्रित करूया मुख्य वेलनेस ऑफिसर डॉक्टर पल्लवी खुपचंदानी आणि जनरल मॅनेजर मिस मोनिका वाच्छानी. बेस्ट रिहॅबिलिटेशन सेंटर फॉर ऑटिझम अँड न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स म्हणून सन्मान केला जातोय ऑटिझम चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर ऑफ न्यूरोजेन ब्रेन अँड स्पाइन इन्स्टिट्यूटचा. हा सन्मान स्वीकारण्यासाठी हेड ऑफ ऑक्युपेशनल डिपार्टमेंट डॉक्टर हेमा बिजू यांनी स्टेजवर यावं अशी मी त्यांना विनंती करते. बेस्ट ऑटिझम पॅरेंट अँड प्रोफेशनल असोसिएशनसाठी सन्मान केला जातो आहे ऑटिझम कनेक्टचा. यासाठी COO डॉली ठक्कर यांनी हा सन्मान स्वीकारावा. निर्माते, दिग्दर्शक आणि सूत्रसंचालक डॉक्टर महेश चिटणीस यांचा विशेष सत्कार केला जातोय बेस्ट हेल्थ अवेअरनेस ॲक्टिव्हिटी म्हणून. आजचा जो हा विशेष कार्यक्रम आपण हेल्थ आणि वेल्थमध्ये करत आहोत ह्याच्या मागचा उद्देश अर्थातच एकंदरीतच आपलं चांगलं आरोग्य आणि आरोग्याबरोबरच असणारी चांगली अर्थव्यवस्था आहेच. पण ह्या अनुषंगानेच आज वैद्यक क्षेत्रात अजून नवीन नवीन काय घडतं आहे आणि ते आपल्या अर्थव्यवस्थेला कसं चालना देईल हेही जाणून घेण्यामागचा एक उद्देश आहे. स्टेमसेल थेरपीची सुरुवात भारतात करणारे मी म्हणेन पायोनियर असे डॉक्टर आलोक शर्मा आज आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. डॉक्टर आलोक शर्मा सायन हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी डिपार्टमेंटचे हेड ऑफ द डिपार्टमेंट म्हणजेच विभाग प्रमुख आणि त्याचबरोबरीने त्या ठिकाणी प्रोफेसर म्हणून प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. स्टेमसेलच्या बरोबरीने न्यूरो रिहॅबिलिटेशन जे सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे स्टेमसेल दिल्यानंतर
न्यूरो रिहॅबिलिटेशन केल्यामुळे आज ह्या सर्व रुग्णांना एक प्रकारे उपशय मिळालेला आहे, उपचार मिळालेला आणि पुन्हा एकदा आयुष्याची गुणवत्ता वाढवणारे म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ वाढवणारे असे हे उपचार आज डॉक्टर आलोक शर्मा आणि डॉक्टर नंदिनी गोकुळचंद्रन यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला न्यूरोजन ब्रेन अँड स्पाईन इन्स्टिट्यूटमध्ये उपलब्ध आहेत. आणि अर्थातच हे काय उपचार आहेत हे विषय आपण जाणून घेणार आहोतच, पण तत्पूर्वी ही जी संकल्पना आहे ही आपण डॉक्टर आलोक शर्मा सरांकडनं जाणून घेऊया. माझा करिअर स्टार्ट झाला सायन हॉस्पिटलमध्ये इन द डिपार्टमेंट ऑफ न्यूरोसर्जरी. आणि सायन हॉस्पिटलमध्ये मॅक्सिमम ॲक्सिडेंट पेशंट्स येतात बिकॉज इट इज द लार्जेस्ट ट्रॉमा सेंटर इन वेस्टर्न इंडिया. आणि मी बघितलं की जे पेशंट्स यायचे आम्ही त्यांचं ऑपरेशन करून त्यांचा जीव वाचवायचा, बट दे वुड स्टील रिमेन पॅरलाइज्ड, दे वुड स्टील रिमेन बेडरिडन, कोमामध्ये. आणि त्यावेळी मला असं वाटलं की वी मस्ट डू समथिंग मोर. फक्त जीव वाचवायचा फायदा नाही, वी मस्ट गिव्ह देम सम क्वालिटी ऑफ लाईफ, इम्प्रूव्हमेंट इन देअर ability to talk and walk. तर बिकॉज ऑफ दॅट मी काय केलं, आय स्टार्टेड डुईंग रिसर्च, बेसिक रिसर्च, की जी नर्वस सिस्टममध्ये डॅमेज असतात कॅन इट बी रिपेअर्ड बाय सम अदर मीन्स. अँड इन 1998 स्टेम सेल्स वर डिस्कवर्ड इन अमेरिका. तर मी 1998मध्येच अमेरिका गेलो आणि स्टेमसेल कसं ग्रो करतात, कसं यूज करतात ते मी 1998मध्ये शिकवलो. अँड देन फ्रॉम 1998 टू 2008 10 वर्ष आम्ही सायन हॉस्पिटलमध्ये रिसर्च केलं ऑन ॲनिमल्स की व्हॉट इज द बेस्ट वे टू डू. अँड देन फ्रॉम 2008 वी स्टार्टेड यूजिंग स्टेम सेल्स इन पेशंट्स. पहिला वी स्टार्टेड यूजिंग इट इन पॅरलाइज पेशंट्स विथ स्पायनल कॉर्ड इंजरी. अँड वी सॉ की त्यांच्या पायामध्ये स्ट्रेंथ आला, पीपल फ्रॉम व्हीलचेअर स्टार्टेड वॉकिंग. Then nantar we started using it for children, especially those with autism, cerebral palsy, intellectual disability, muscular dystrophy. And we found that the old belief that damage to the nervous system cannot be repaired was not true anymore. That using stem cell therapy, which is basically simple cellular therapy, it is possible to damage the repair. And from that then we created a separate institute, the Neurogen Brain and Spine Institute, Navi Mumbai आहे. आणि इथे आम्ही स्टेम सेल्स करून we have treated more than 12,000 patients now from 70 different countries. So this is a new path-breaking, pioneering field, and we are among the first, for example, the world's first scientific paper on stem cell therapy in autism. It is written, it has come from India, it has come from us. So normally काय असतात, the world's first papers come from America, Europe and all that. But now things have changed. The first scientific paper is from India, the second is from China, third is from Ukraine, and the fourth and fifth are from America. That we are showing the world the way. The world is now following what we are doing in India with regard to stem cell therapy. स्टेमसेलच्याच बरोबरीने सर आपण न्यूरो रिहॅबिलिटेशन सुद्धा या ठिकाणी सुरू केलं, कारण त्या दोन गोष्टी एकत्रित केल्यामुळे एक मोठा बेनिफिट मोठ्या स्पेक्ट्रमला झाला. ह्याच्याविषयी थोडंसं काय सांगता येईल? तर आम्ही हे बघितलं आहे की स्टेम सेल थेरपी वर्क्स टुगेदर विथ रिहॅबिलिटेशन अँड समथिंग एल्स दॅट वी हॅव इंट्रोड्यूस्ड कॉल्ड इंटिग्रेटिव्ह थेरपीज. तर स्टेम सेल्स काय करतात, मेंदूमध्ये जे डॅमेज आहे त्याला रिपेअर करतात. But this repaired brain has to be programmed. Just like, the brain is very much like a computer. And computer मध्ये hardware असतात आणि software असतात. So the stem cell improves the damaged hardware. But the software comes from rehabilitation. But what happens right now is there are different types of rehab which are available separately. आम्ही काय केलं आहे at our institute in नवी मुंबई, आम्ही जे सगळं वेगळं वेगळं प्रकारचे रिहॅबिलिटेशन आहे, लाईक ऑक्युपेशनल थेरपी, फिजिओथेरपी, स्पीच थेरपी, सायकोलॉजिकल थेरपी, aquatic therapy, art therapy, dance therapy, all these, we have put it all together in one roof so that the patients get it together. So what we have proposed is that all the rehabilitation should happen at one time together, and that this should be combined now with the what we call integrative therapies. Integrative therapies are oxygen-based therapies like hyperbaric oxygen, ozone therapy, which also helps in overall healing of all the damaged tissue. So this comprehensive approach is resulting in results which we have never seen before.
लहान मुलं ज्याला ऑटिझम असतात, they are not able to speak. They cannot go to normal school. They cannot look after their basic, activities at home. And after our combination treatment, our children start talking. Our children who have never able to read and write are now going to normal schools. Children with cerebral palsy whose brain is damaged, who are on a wheelchair, are off the wheelchair. They are now walking on their legs. They are using their hands. So the results hai, they are obvious and they are visible. And what we have found is that we do some tests called scans of the brain. आम्ही त्याला PET CT scan म्हणतात, MRI scan, EEG. आणि त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह इम्प्रूव्हमेंट दिसतात आम्हाला. म्हणजे स्टेम सेलच्या पहिला आम्ही पेट स्कॅन केला, यू कॅन सी द डॅमेज. आणि आफ्टर द स्टेम सेल थेरपी यू कॅन ॲक्च्युली सी द डॅमेज इज रिपेअर्ड. सो दिस इज ऑब्जेक्टिव्ह प्रूफ. एक तर मुलामध्ये मला दिसतं, एक मुलं बोलू शकत नाही आणि स्टार्ट टॉकिंग. म्हणजे त्याच्यामध्ये देर इज नो क्वेश्चन ऑफ इम्प्रूव्हमेंट ऑर नॉट. द चाइल्ड इज नाव टॉकिंग हू कुड नेव्हर स्पीक. अ चाइल्ड हू कुड नॉट वॉक इज नाव वॉकिंग. इट्स विजिबल. बट there is also objective improvement on the scans. And because of this, all our work has been accepted by international journals. आमची medical community मध्ये काय असतं की when we do work, what is important is that it should be published in scientific papers. This is a process called peer review. Peer review means somebody outside of me has studied my data and says that it can be published. So we have over 100 scientific papers on our work in cell therapy. मला वाटतं की ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की 100पेक्षा जास्त जागतिक स्तरावरती शोधनिबंध प्रसिद्ध झालेत, रिसर्च पेपर्स प्रसिद्ध झालेत. आणि एवढंच नव्हे तर मला वाटतं सर आपण 18 ते 20 पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे न्यूरोजनमध्ये, ज्याच्यामध्ये ऑटिझमवरती तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये झालेले. त्याविषयी थोडंसं सांगा, काय सांगता येईल? तर आम्ही पहिला वी रोट बुक्स फॉर डॉक्टर्स. नंतर आम्ही बघितलं की more than doctors, the parents were reading. So then we wrote books for parents so that they can understand the problem. So we have written 18 books and all the books are distributed without cost. We, hard copies of the books as well as soft copies of the books are distributed free of cost. These books explain to the parents what to do. घरीमध्ये काय करायचं, what kind of diet should be given, what kind of exercise should be given, what kind of care should be given. What are the new treatments that are available? हे सगळं आमच्या पुस्तक आहे and we distribute them free. We also actually wrote 2 books on COVID because during the pandemic, आमच्या hospital was converted into a COVID hospital. And we have done India's first health ministry approved clinical trial on stem cells in COVID. And we use stem cells in COVID and this is published as a paper. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे नवीन ट्रीटमेंट लाईक समथिंग कॉल्ड ओझॉन थेरपी, एकदम नवीन प्रकारचं ट्रीटमेंट आहे. आणि आम्ही कोविड पेशंट्समध्ये ओझॉन थेरपी यूज केली आणि खूप चांगला रिझल्ट आला. मेनी पेशंट्स हू वुड डेफिनेटली हॅव डाईड, वी वर एबल टू सेव्ह देअर लाईव्स. या ठिकाणी कार्यक्रमाची वेळ मर्यादित आहे, पण एकंदरीतच आपल्याला जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी आपल्याला काय सांगायला आवडेल? नाही, जस्ट दॅट देर इज नथिंग मोर इम्पॉर्टंट देन आवर हेल्थ. आणि ते आम्हाला त्यावेळी समजते वेन वी फॉल इल. मी सगळ्याला हे सांगतो की तुमचं जे काम आहे, तुम्ही नसलं ना तर कोणीतरी तुमचं काम सांभाळणार, तुमचं ऑफिस चालणार, तुमचं जे घर आहे ते पण कोणी दुसरं विल टेक केअर ऑफ. पण तुमची जी बॉडी आहे ना त्यांच्या कोई दुसरा माईबाप नाही. देर इज नोबडी. सो इफ यू डोंट टेक केअर ऑफ युअर सेल्फ, देर इज नोबडी टू टेक केअर ऑफ यू. आणि सो I like to quote from कबीर. त्याचे एक चांगला दोहा आहे. त्याने म्हटलं, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई. जो सुख में सुमिरन करे उसे दुख काहे को होए. It says that everybody prays when you are in suffering, but if you pray when you're happy, you will not have suffering. This is true for health. That you come to a doctor when there is a problem. But if you take care of yourself, and our institute, the KLS Wellness Institute, has been set up for that purpose, preventive health. Don't wait till you have a heart attack and you have a stent or you are in ICU. Don't wait till you have a cancer and then you're running around. Prevent it. And the prevention is very, very simple. Prevention is simple lifestyle changes which include diet,
because our diet is all messed up. It includes exercise because there is a lack of it. It includes adequate sleep, hydration, enough vitamins. So the very simple principles, and yoga and meditation. One of the best things for health amchakade is yoga and meditation. There is science today to show that people who do regular yoga and meditation have a lesser incidence of disease. So my passing message is, give your health importance. Don't wait till you fall ill. Take care of yourself today, now, starting just now. मला वाटतं एक फार मोलाचा सल्ला दिला आपल्याला डॉक्टर आलोक शर्मा सरांनी, की आपण आपल्या शरीराची काळजी अधिक घ्या, आणि कारण ती काळजी घेण्यासाठी दुसरं कोणी नसणार आहे. बाकी सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यासाठी आपण माणसं ठेवू शकतो, पण आपल्याला व्यायाम करायचा असेल तर स्वतःलाच करायचा आहे. डाएटवरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि आपल्याला चांगली लाईफस्टाईल फॉलो करायचे, आणि ते करण्यासाठी आपल्याला स्वतःलाच प्रयत्न करायला हवेत. आणि जरूर हा एक मोलाचा सल्ला दिला आपल्याला डॉक्टर आलोक शर्मा सरांनी. जाता आता सर, आपण आमच्या हेल्थ अँड वेल्थ कार्यक्रमात सहभागी झालात आणि एक अमूल्य मार्गदर्शन सर्वेक्षण केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद. नमस्कार. बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे